हॅलो नमस्कार, मी श्यामजी माझ्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करते। आज बनवूया आपण कोथिंबीरची वडी। त्यासाठी आपण घेतोय कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, त्यामध्ये 4 मिरच्या घातलेल्या, तांदळाचं पीठ 2 वाटी, बेसन पीठ 2 वाटी आणि तीळ घेतलेले आहे। त्यासोबत चवीनुसार मीठ आणि तिखट आणि गरम मसाला। कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सुकत घातली होती, बारीक चिरून घेतलेली। आता आपण तयार करूया। त्यासाठी आपण कोथिंबीर आधी पातेल्यात घेऊन घेऊया, कोपऱ्यामध्ये घेतलेली, त्यात बेसन पीठ, नंतर तांदळाचं पीठ, वाटे घेतलेले मी, त्यात तीळ घालायचे। तीळ आपल्याला हवे तेवढे आपण घालू शकतो, कारण तीळ घातलं की छान वाटतं। आणि थोडा गरम मसाला घालायचा, अद्रक लसूणची पेस्ट, त्यात मी जिरं आणि 4 मिरची घातलेली, कारण तिखट लागलं पाहिजे म्हणून थोडं, त्यासाठी मी मिरची पण घातलेली त्यात। आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि तिखट, जर आपल्याला तिखट पाहिजे असेल तर थोडं आपण तिखट घालू शकतो, किंवा मीडियम पाहिजे असेल तर मीडियम, आपल्या चवीनुसार आपण, कारण मुलं खातात त्यामुळे तिखट कमीच वापरायचं, कारण मुलांना मग आवडतं। त्यात आता मी गरम केलेलं तेल घालते आहे मोहनसाठी म्हणून। मी चांगलं कडक तेल गरम केलं होतं, ते मी चमच्याने घालते आहे। मी 3 चमचे तेल घातलेलं। आता त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। आधी पाण्याचा वापर न करता, कोथिंबीर आहे त्याला पाणी सुटते म्हणून जेवढं आधी मॉइश्चराईज करता येईल तेवढं, म्हणजे त्याला मॅश करून घ्यायचं। आणि बिना पाण्याने असं झालं, त्यामुळं आपण थोडं पाण्याचा वापर करून छान मळून घ्यायचं आहे। व्यवस्थित मळल्यानंतर याला आपल्याला गोल शेपमध्ये राऊंड करायचा। पाणी तापलेलं आहे, त्यावर मी चाळणी ठेवली। जर तुमच्याकडे कुकरचं भांडं किंवा इडलीच्या पात्रात पण तुम्ही ठेवू शकता। माझं हे शिजून झालेलं आहे। आता आपल्याला याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे आहे। इडली पात्रामध्ये ठेवलं की लगेच होतं, आणि तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही ते पण वापरू शकता। माझ्याकडे इडली पात्र होतं, पण ते वरती ठेवल्यामुळं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून चाळणीत ते घेतलं। आता पॅनमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे। तेल तापल्यानंतर आपण कोथिंबीर वडीला तेलामध्ये फ्राय करणार आहोत। जर आपल्याला कमी तेलामध्ये करायचं असेल तर आपण कमी तेलामध्ये पण करू शकतो, फक्त डीप फ्राय केलं तरी मुलांना ते छान वाटतं। मी जास्त फ्राय करत नाही आहे, थोडंच फ्राय करते आहे। आणि जर कुणाला जास्त करायचं असेल तर कोणी जास्त पण करू शकतं, तसं काय नाही। ती कडक होणार आणि कुरकुरीत होणार। हे डीप फ्राय केल्यावर नॉर्मली छान असं सेंट वगैरे छान येते, कारण मुलांसाठी जास्त तेलकट आपण बनवू शकत नाही, त्याच्यामुळे मी फक्त डीप फ्राय केल्यासारखं त्याला करते आहे। जास्त तेलाचा वापर न करता कमी तेलामध्ये पण आपल्या कोथिंबीरच्या वडी तयार होतात। तुम्हाला ही ट्रिक आवडल्यास लाईक करा, कारण मुलांना नवीन नवीन काहीतरी खायला डब्यावर न्यायला लागतच असते, त्याच्यामुळे काहीतरी नवीन करून आपल्या मुलांना टेस्टी नाश्ता द्यावा असं प्रत्येकांना वाटतं। झालेलं तयार, मी त्याला सॉस सोबत देते आहे खायला।
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.